नगराध्यक्षाने नाश्त्याची सोय केली नाही म्हणून नगरपंचायतीच्या शिपायाला नमस्कार करत उभा राहण्याची शिक्षा देण्यात आली. हा अपमान सहन न झाल्यामुळे त्या शिपायाला हृदयविकाराचा झटका आल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेमुळे नगराध्यक्षांवर आरोप केले जात आहेत, मात्र त्यांनी आपल्यावरील आरोप फेटाळले आहेत. ही घटना म्हणजे आम्हाला बदनाम करण्याचे षडयंत्र आहे. मी फक्त शिपायांना स्वागतासाठी नमस्कार करून उभे राहायला सांगितले होते, असे स्पष्टीकरण दिले आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की कोल्हापुरातील आजरा येथील नगरपंचायतीमध्ये ही घडलेली घटना आहे. नगराध्यक्ष ज्योत्स्ना चराटी यांनी शिपायाला नाश्ता आणण्यासाठी सांगितले होते, मात्र संबंधित शिपाई सुरेश जाधव यांनी वेळेत नाश्त्याची सोय केली नाही. या कारणामुळे चक्क नमस्कार करीत उभा राहण्याची शिक्षा दिली. हा अपमान विजय जाधव यांना सहन झाला नाही आणि त्यांना तेथेच हृदयविकाराचा झटका आला. त्यानंतर विजय जाधव यांना तत्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. मात्र घडलेल्या प्रकारावर पाणी फिरवण्याचा प्रयत्न नगराध्यक्ष ज्योत्स्ना चराटी यांनी केला आहे. याबाबत विचारणा झाली असता त्यांनी त्यांच्यावरील सर्व आरोप फेटाळले आहेत. मी फक्त शिपायांना स्वागतासाठी नमस्कार करून उभे राहायला सांगितले होते, यात तिन्ही शिपायांना मी हे सांगितले होते, असे त्या म्हणाल्या. तसेच आम्हाला बदनाम करण्यासाठी विरोधकांचं हे षडयंत्र आहे, असा उलट आरोप नगराध्यक्षांनी केला आहे. दरम्यान घडलेल्या प्रकारावरून संताप व्यक्त केला जात आहे. तसेच या प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी केली जात आहे. आज जो प्रकार झाला त्या प्रकारात माझा काही संबंध नाही आहे, कारण मी तिन्ही शिपायांना सांगितले होते की तिथं खुर्ची घालून बसा, येणाऱ्यांना स्वागत करा, नमस्कार करा आणि त्यांचं काय काम असेल त्यांना तेवढं सांगा, एवढंच मार्गदर्शन करण्यासाठी मी फक्त त्यांना नमस्कार आणि तुमचं स्वागत आहे एवढं बोलायला मी तिन्ही शिपायांना सांगितले होते. माझी काहीही चूक नाहीये आणि हे विरोधकांचा एक डाव आहे.